नमस्कार मैत्रिणींनो, नेहाच रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत। आज आपण वेज थाली बघणार आहे। उन्हाळा स्पेशल वेज थाली बनणार आहे। त्यात आपण फणसाची म्हणजे पूस फणसाची भाजी कशी बनवायची ते बघणार आहे, सोलकढी बघणार आहे आणि मेथीची भाजी। असं आज आपण संपूर्ण जेवणाची थाली बघणार आहे। चला तर मग वेज थालीची रेसिपी बनवायला घेऊया। पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राइब केलं नसाल तर खाली लाईक शेअर सबस्क्राइबचं बटन आहे ते क्लिक करा। त्याच्यावर जर बेल आयकनचं बटन आहे तेही क्लिक करा, म्हणजे ह्याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल। फणसाची भाजी करायला हा मीडियम साईजचा फणस घेतलाय, त्याला मध्ये चिरून घ्यायचं आहे। सुरीला चांगलं तेल लावून घ्यायचं आहे, खाली न्यूजपेपर घ्यायचं आहे आणि त्याचा पाठचा जो चारखंडाचा भाग असतो तो काढायचा आहे, मधला पावचा काढायचा आहे। ते बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे आणि ते पाण्यात घालायचे लगेचच, म्हणजे काळा पडत नाही। आता हा सर्व फणस मी कापून घेतलाय, पाठचा आणि पुढचा भाग काढून। आता याला कुकरला मी 3 शिट्ट्या करून घेणार आहे। सर्व फणस धुवून स्वच्छ कुकरमध्ये 1 ग्लास पाणी घालून 3 शिट्ट्या करून घेते, म्हणजे छान असा आपला फणस शिजेल। 3 शिट्ट्या झाल्यावर थंड करून कुकरचं झाकण उघडलंय मी, छान थंड झालंय, शिजला पण छान आहे, हातानेच तुटतोय मस्त। आता हे मी शिजवलेले थोडेसेच घेतले, जेवढी मला भाजी करायची आहे त्याशी मी कुस्करून घेणार आहे सर्व। छान असे सर्व 2 ते 3 शिट्ट्यांमध्ये आपण शिजवले म्हणून छान कुस्करतायत। सर्व कुस्करून घेतलंय मी छान। आता याला आपण फोडणी देऊया। गॅसवर कढई ठेवली मी भाजी बनवायला। आता 1 ते 2 चमचे तेल टाकायचे आहे, तुमच्या आवडीनुसार तेल टाका, कमी जास्त। छान थापलं की त्यात लसूण टाकायचे आहे, भरपूर लसूण घेतले मी, जवळ 7-8 पाकळ्या घेतल्या। लसूण छान लाल व्हायला द्यायचे, ही छान अशी लसूणची फोडणी बसेल आपल्या भाजीला। लसूण छान लाल झाली की त्यात हा एक कांदा कापलाय तो टाकते मी। एक सफेद कांदा मॅडम होता म्हणून तो घेतलाय मी, लाल वापरला तरी चालेल। कांदा छान आपल्याला गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे। छान असा कांदा आपला भाजलाय, त्याच्यावर आपण थोडे मसाले परतून घेऊया। पाव चमचा हळद टाकते, चमचा हे लाल तिखट टाकते, चमचा गरम मसाला टाकते। मिनिटं परतून घ्यायचे सर्व मसाले तेलावर। आपल्याला मसाले परतले की आपण बारीक केलेली फणसाची भाजी टाकायची, मीठ टाकायचे चवीनुसार। आता हे छान आपल्याला परतून घ्यायचे, सर्व भाजी मिक्स करून झाले। आता ह्याच्यात मी हा तिळकूट आहे तो टाकते, तिळकूट भाजून मिक्सरला असा दरदरीत वाटून घ्यायचं आहे तिळकूट। हे सर्व आपण छान मिक्स करून घेऊया आणि 2 मिनिटं परतायचं आहे। छान असं परतून झालंय तिळकूट। आता कोथिंबीर घालून आपल्याला 1 वाफ काढायची आहे। अशी भाजी आपली फणसाची रेडी आहे। आता झाकण ठेवून 1 वाफ काढून आपण गॅस बंद करूया। मेथीची भाजी बनवायला ही मेथी स्वच्छ धुवून मी अशी बारीक कापून घेतली आहे आणि नितळत ठेवली आहे, म्हणजे त्यातलं सर्व पाणी गळून जाईल, एक्स्ट्रा असेल ते। आता ही भाजी आपण बनवायला घेऊया। सर कढई ठेवली आहे मी, त्यात 1 चमचा तेल टाकते। छान तापलं की हा कांदा कापला आहे तो टाकते आणि 2 हिरव्या मिरच्या घेतल्या। कांदा आपल्याला छान परतून घ्यायचा आहे गुलाबी रंगावर। कांदा छान असा आपला भाजला आहे। आता याच्यात आपण भाजी टाकूया, सर्व भाजी घालून घेते मी। पाव चमचा हळद घालते, सर्व भाजी आपण मिक्स करून घेतली कांद्यावर। थोडी हळद पण घालते, मीठ एकदम शेवटी टाकायचं पालेभाजी, म्हणजे मीठ आधीच टाकलं, पाणी सुटतं त्याला भरपूर प्रमाणात पालेभाजीला कोणत्याही। जेव्हा आपण लास्टला खोबरं टाकू तेव्हाच त्यात आपण मीठ टाकणार आहे, म्हणजे पालेभाजीला पाणी सुटत नाही, छान सुकी होते भाजी। तशी आपली भाजी सुकली आहे, सरसर आवाज पण येतोय त्याचा। आता त्यात आपण मीठ टाकूया चवीनुसार। नारळ सुकलेला आहे, ओल्या नारळाचा चव आहे तो टाकते। छान असं परतून घ्यायचं। भाजी आपली छान झाली आहे, त्याला पाणी वगैरे सुटलं नाही आहे। आता गॅसची फ्लेम आपण बंद करूया। रेडी आपली मेथीची भाजी। आता सोलकढी बनवायला मी हे नारळाचा चव घेतलाय, पूर्ण अख्खा नारळ हा किसून घेतलेला आहे, तो आपण मिक्सरला वाटून घेणार आहे। त्याचं दूध काढून घ्यायचं आपल्याला, अर्धा अर्धा टाकणार आहे मी। आणि हे प्यायचं आपल्याला स्वच्छ पाणी वापरायचं आहे।
नारळाचं दूध काढायला. ते मिक्सरला आपण वाटून घेऊया. असं आपण वाटून घेतलंय मिक्सरला. छान असं दूध आलंय त्याचं. तर गाळणीवर आपल्याला हे गाळून घ्यायचंय, तर पिळून घ्यायचंय. तसं दूध आलंय, उरलेलं खोबरं. आणि आता आपण जे नारळाचं दूध काढलंय ते पण खोबरं याच्यात घ्यायचंय आणि पाणी टाकून परत वाटून घ्यायचंय. जोपर्यंत घट्ट दूध येते तोपर्यंत वाटून घ्यायचंय. आणि अजून टाकते मी थोडं जास्तच पाणी टाकले मी आता. आणि खोबरं पण जास्त प्रमाणात आहे. छान असं वाटून घेतलंय मी. त्याला गाळून घेऊया. अजून एकदाच पाणी टाकून मी वाटून घेणार आहे. आता एकदम पातळ दूध होईल. मिक्सरच्या भांड्यात टाकायचं आहे गाळून. असं आपलं गाळून झालंय. उरलेला चोथा अजून एकदा वाटते मी याच्यात पाणी घालून. असं थोडं फिरवून घेतलंय. गाळून घेऊया. आता हे दुसऱ्यांदा गाळल्यावर आपल्याला हे टाकून द्यायचं आहे सर्व चोथा. आणि ह्यातलं सर्व दूध निघून गेलं. एकदम सुक्का झालंय खोबरं. आता हे असं आपलं घट्ट नारळाचं दूध काढून झालंय. मीठ टाकायचंय चवीनुसार. थोडा पाव चमचा साखर टाकायचे. एकदम चिमूटभर चवीसाठी टाकायचे. मागळ घेतलाय मी 1 चमचा, तो टाकते. अजून थोडा लागणार आहे. पाव चमचा अजून टाकते. छान असा रंग आलाय गुलाबी सोलकडीला आपल्या. त्यावर जिरा पोड टाकते मी. पण आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे. सोलकढी तयार आहे आपली. आता आपण वरून त्याला फोडणी देऊया. फोडणीसाठी हे छोटी कढई ठेवली मी, तडका पॅन. चमचा तेल टाकले त्याच्यामध्ये. तेल तापलं की त्यात 1 चमचा मोहरी टाकायचे. मोहरी छान तडतडायला द्यायचे. मोहरी छान तडतडली त्यात आपल्याला हे जिरं टाकायचं 1 चमचा. जिरं पण छान तडतडलं की गॅसची फ्लेम बंद करून ह्या 2 संगेश्वरी मिरच्या टाकते मी आणि कढीपत्ता टाकते. आणि अशी फोडणी आपल्याला मिक्स करायचं. हिंग पण टाकायचं वरून. तेल गरम झालेलं आहे त्यामुळे हिंग जास्त भाजायची गरज नाही आहे. अशी आपली फोडणी तयार आहे. सोलकढीवर आपण ओतूया. सगळं मिक्स करून घ्यायची. आपली सोलकढी तयार आहे. थोडीशी कोथिंबीर घालायची. आता आपण ताट वाढायला घेऊया. उजव्या साईडला आधी मी मीठ वाढले, फणसाची भाजी वाढली, ही मेथीची भाजी वाढली, 2 पोळ्या वाढल्या, सोलकढी वाढली आहे आणि भात. अशी आपली दुपारच्या आजच्या जेवणाची थाली रेडी आहे. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की कळवा. आवडली असेल तर एक लाईक आणि शेअर नक्की करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजे अशा छान छान रेसिपी तुम्हाला बघायला मिळतील.